हाय व्ह्यूअर्स, आपण मुगाच्या डाळीमध्ये पालक बनवणार आहोत, पातळ भाजी। तर बघा, त्यासाठी मी हे पालक चांगलं बारीक धुवून आणि 2-3 पाण्यात धुवून चांगलं बारीक चिरून घेतलेलं आहे। आणि हे हिरवे मूग आहेत, हे रात्री भिजत टाकून छान भिजवून घेतलेले आहेत। कच्चा कांदा आणि टोमॅटो, तर हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे। तर आता इथे बघा, मी कुकर ठेवलेला आहे आणि त्यात आपल्याला मोठा चमचा भरून एक तेल टाकायचं आहे। आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे तमालपत्र मी टाकत आहे, ही दालचिनी, त्यानंतर हे वेलची आणि हे लवंग। आपला कांदा छान फ्राय झालेला आहे, वाटण बनवलेलं ते टाकत आहे। आता बघा, आपलं वाटण छान तेल सुटेपर्यंत फ्राय झालेलं आहे। त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत तुमच्या आवडीप्रमाणे। तसं मी हिरवी मिरची घेतलेलीच होती। हा मसाला, तिखट मसाला, त्यानंतर ही हळद, हा गरम मसाला, त्याच्यानंतर हा चाट मसाला, हे लागणार आहे आपल्याला चवीपुरतं मीठ, आपला मसाला छान फ्राय झालेला आहे बघा। आता त्यावर आपल्याला हे मूग टाकून घ्यायचे आहे। आता याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकून, तर बघा, आता आपले इथे मूग छान शिजून झालेले आहेत। त्यामध्ये आपल्याला हे पालक टाकायचं आहे। आता पालक हे लवकर शिजून जाते, म्हणून अगोदर आपण मूग शिजवून घेतलेले आहेत। आता हे आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे। आणि तो चिंचेचा फोड मी यावर टाकत आहे। नंतर आपल्याला आपल्या आवडीनुसार जसं पाहिजे तसं पाणी टाकू शकता। आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर पटकन होण्यासाठी आपण कुकरमध्ये करतो आहोत। आपली पालकची भाजी छान तयार झालेली आहे अशा प्रकारे। तर बघू शकता, अशा प्रकारे आपली पालकची आमटी तयार आहे। हे बघा, भाताबरोबर किंवा भाकरी चपाती बरोबर छान लागते। तुम्ही घरी करून बघा। आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू सो मच व्हिडिओ पाहिल्याबद्दल।